हा तर मम्मी आज काय बनवतोय आपण? खीर बनवूया आज तांदळाची. हा मस्त, सुगंध पण मस्त सुटलाय. मस्त आहे, मस्त चविष्ट आहे, चविष्ट. नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सुयोग या चॅनलवर. आज आहे मंगळवार, तर आई बोलली की तांदळाची खीर बनवू. मी बोललो तुम्हाला पण दाखवतो कशी बनवते. दर मंगळवारी काही ना काहीतरी वेगळं बनवतच असते, तर बघूया, तुम्ही पण बघा आणि बघा व्हिडिओ मग शेवटपर्यंत कसा वाटतोय ते. हा तर मम्मी आज काय बनवतोय आपण? खीर बनवूया आज तांदळाची. ठीक आहे. आणि काय काय घेतलंय? हे ड्रायफ्रुट्स घेतले, काजू, बदाम आणि थोडासा पिस्ता घेतलाय. हे तांदूळ घेतले, छोटी वाटी, एकदम छोटी वाटी. आणि ते आता तांदूळ धुणार स्वच्छ आणि भाजून घेणार, दाखवते तुम्हाला. तर बघूया आपण आता कशी बनवते खीर. गोवर्धन घी घेतले, कढई तापले, त्याच्यामध्ये किती चमच? 1 चमच नाही, असं थोडंसं अंदाजाने अर्धा चमचा गोवर्धन घी. त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रुट्स भाजून घेऊया चांगलं. एक 2-4 मिनिटं व्यवस्थित भाजून घेऊ. तांदूळ भाजून घेऊया आता. हे तांदूळ असे थोडे लालसर का दिसतात, ते इंद्रायणी तांदूळ आहेत. तुम्ही कोणतेही तांदूळ घेऊ शकता. तिकडे दूध ठेवलंय गरम करायला. आपण दुधाचं त्याच्यामध्ये पण थोडं तूप घालूया. तांदूळ धुवून घेतले होते, बोलायचं राहून गेलं आपल्याला. तर आता हे तांदूळ भाजून पण झालेत छान असे बघा. तर आता ह्याच्यामध्ये दूध घालूया आपण. दुधातच शिजवणार आहे मी आज. थोडी किती घेतले दूध? दूध 2 लिटर आहे. थोडा ओतलेलं दूध याच्यात गरम करून घेऊया. चांगली उकळी येईपर्यंत असं हलवत राहते. एक उकळी आली की स्लो गॅस करून सोडून द्यायचं. मध्ये मध्ये असं हलवत राहायचं थोडं. ड्रायफ्रूट पण भाजलं होतं, ते सुद्धा आत्ताच घालते, कारण की ते पण शिजायला पाहिजे ना व्यवस्थित. मग ते ह्याच्याबरोबर व्यवस्थित शिजून निघेल ते, म्हणून आताच घालते.
कसली आली छान अशी. मध्ये मध्ये असं जरा उकळी आल्यावर त्या व्यवस्थित हलवायला लागतं ते. आता गॅस मिडियम करून सोडून देते. मध्ये मध्ये थोडं थोडं असं चमच्याने हलवत राहायचं. किती वेळ सोडून ठेवायचं म्हणजे? ह्याला खूप वेळ लागतो, अर्धा तास जास्ती लागेल, अर्धा पावणा तास लागेल. चला आपण नंतर झाल्यावर बघू मग आता. खोबरं हे किसून घेतले मम्मीने ओलं खोबरं. ते आता आपण ह्याच्यामध्ये टाकते बघा. आपली खीर आता अशी झाली तांदळाची. ठेवून ते दूध पूर्णपणे आता हे झालेलं त्याच्यामध्ये घातलेले. हे गूळ, आणि गुळ घेतलेलं. कुठला गुळ घेतला? काळा गूळ. काळा गुळ घेतलेला. ते जेवढे तुम्ही ते घ्याल ते सगळ्यांचं प्रमाण त्याच्याप्रमाणेच टाकायचं ना तो. हे थोडा वेळ अजून शिजून द्यायची. अजून तरी पण 10-15 मिनिटं. ते गूळ व्यवस्थित विरघळायला लागेल ना. हे व्यवस्थित शिजले, तांदूळ वगैरे व्यवस्थित शिजले, ते ड्रायफ्रुट्स वगैरे. फक्त आता गूळ विरघळण्यासाठी थोडा वेळ अजून ठेवू. थोडा एक 5-10 मिनिटं अजून ठेवूया. खीर झाले रेडी. रेडी झाली आहे. आता आपण त्याच्यामध्ये थोडं केसर घालूया. थोडे केसर टाकते. कशासाठी? कलर थोडा. कलर टेस्टला छान असतं ते. प्रत्येकाने आपल्या आवडीनुसार टाका. त्याला टाकायचं असेल तर. पापड रेडी झाले. उपवास तर सगळे इकडे भाजी. वेलची पावडर रेडीच ते आमच्याकडे, ती घालूया. राहून गेली होती जरा स्वाद साठी. ते फायनली झाले ना रेडी. झालं, रेडी झालं. आता बंद करूया. जरा मिक्स करून. हा मस्त सुगंध पण मस्त सुटलाय. तर फायनली खीर झालेली रेडी. आपण नंतर उपवास सोडल्यानंतर खाऊन दाखवेन मी कशी झाली ती. तर आता आपण उपवास सोडून झालाय. आपण आता टेस्ट करून बघूया खीर कशी झाली ती. मस्त आली, मस्त चविष्ट झाली, चविष्ट. तर तांदळाची खीर कोणी कोणी खाल्ली ती कमेंट मध्ये नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा. भेटू पुन्हा नवीन ब्लॉग मध्ये.